सुनंदाई कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल। तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील। आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग तेरसे कंपाऊंड गवळदेव मंदिर नजीक कुडाळ। संपर्क 9869 2743 19। तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा। नमस्कार, मी आता आहे सुनंदाई कृषी उद्योग या कुडाळ येथील लाकडी तेल घाण्याच्या फॅक्टरीमध्ये। आपण या ठिकाणी पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स या ठिकाणी आहेत। करडई तेल या ठिकाणी आहे, सूर्यफुलाचं तेल देखील आपण पाहू शकतो, त्याचप्रमाणे शेंगदाणा तेल, खोबऱ्याचं तेल देखील या ठिकाणी आहे। अगदी पाहायला गेलं तर महिलांशी रिलेटेड, लेडीजशी रिलेटेड जे काही प्रोडक्ट्स आहेत ते या ठिकाणी आहेत। आपण वरच्या बाजूला मध देखील आहे, मध देखील पाहू शकतो। एकंदरीत स्वयंपाकामध्ये जे लागणारे प्रोडक्ट्स आहेत ते या ठिकाणी अवेलेबल आहेत। या ठिकाणी बैलजोडी देखील आहे, आगुळ म्हणजे कोकम रस ज्याला म्हणतात ते देखील या ठिकाणी उपलब्ध आहे। मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळे महिलांशी रिलेटेड जे स्वयंपाकामध्ये वापरले जातात असे प्रोडक्ट्स या ठिकाणी आहेत। थेट प्रमोद चुडजी सर जे या कारखान्याचे मालक आहेत त्यांच्याकडे जातोय। तर काय सांगाल, बरेचसे प्रोडक्ट्स या ठिकाणी आहेत, सगळे जे प्रोडक्ट्स आहेत बरेचसे प्रोडक्ट्स महिलांशी रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत, काय सांगाल? महिलांशी रिलेटेड म्हणजे सुद्धा आपण किचन मध्ये जे वापरतो स्वयंपाकासाठी ते सर्व विविध प्रोडक्ट आम्ही विकतो। म्हणजे उदाहरणार्थ सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे जो तेलाचा आहे, तेल हे सगळ्या गोष्टीला लागतं। तर ते तेल मी प्रत्येक सीडचं म्हणजे बियाचं मी तेल काढलेलं आहे। शेंगदाण्याचं आहे, खोबरेल तेलाचं आहे, जे म्हणजे स्वयंपाकात जास्त उपयोग होतो। शेंगदाणा तेल, खोबरेल तेल, नंतर तिळाचं तेल, ही जी काही महत्वाची जी तेल आहे ते आम्ही इथे काढतो। तसंच इथे मी आता गणपती जवळ आले आहे, तर गणपतीसाठी मोदकासाठी मी बासमती तांदळाचं पीठ काढलेलं आहे। नंतर आपण कोकणामध्ये वडे बनवतो आपण, ते वड्याचं पीठ आहे। नंतर भाकरीसाठी नाचणीचं पीठ आहे। नंतर मसालेही आहेत माझ्याकडे, गरम मसाला आहे, लाल मसाला आहे, हळद आहे आणि इतर ड्रायफ्रुट्स पण मी असे ठेवले आहेत। आणि इतर मी काही म्हणजे साबुदाण्याचे वगैरे जे काय प्रोडक्ट आहेत ते पण मी काउंटरवर ठेवले आहेत। तर महिलांच्यासाठी आम्ही असं नाही, सगळ्यांसाठीच आहे, सगळ्या लोकांसाठी आहे। सर, एक महिला कस्टमर देखील थेट आपल्याकडे आहेत। मॅडम काय सांगाल? नमस्कार मॅडम। पहिल्यांदा तुम्ही कृषी गाण्यामध्ये आला वाटते? प्रथमच आले वाटते, तर बोर्ड दिसला कृषी गाणा, ते लाकडी तेल गाणं आणि कृषी उद्योग पाहावं म्हणून इथं आले। आल्यावर मला मात्र इथे बरं वाटलं पाहून, इथं हे वातावरण बघून। मॅडम, यापूर्वी देखील आपण तेल घाणी पाहिले, ते तेल घाणी आणि हा तेल घाणा काय नेमकं फरक? त्या तेल घाण्यावर मी जेव्हा पाहिले ना, प्रथम पाय ठेवल्यावरच चिकचिकीतपणा जाणवला, तिथलं ते फोटो बघूनही कंटाळा आलेला। पण इथं आल्यावर वाटलं की हा तेल घाणा आहे की इथं वापर करतात की प्रदर्शन, इतकं स्वच्छ वाटलं मला ते। खरेदीसाठी आलं की बघण्यासाठी? नाही, तिथे प्रथम मी बघायला आले, पण आल्यानंतर मला इथं काहीतरी घ्यावंच वाटतं। इथली स्वच्छता आणि इथलं उत्पादन पाहून मला वाटतं। मॅडम, गणेश चतुर्थी आता जवळ आली आहे, काय नेमकं खरेदी करण्यासाठी आलं? गणेश चतुर्थीसाठी इथे ड्रायफ्रूट दिसत आहेत आणि मोदकाचं पीठ दिसू लागलं इथे, आणि हे मसालेही दिसू लागले आणि इथे तेलही दिसत आहेत, बरेच इथे म्हणजे आयटम दिसत आहेत। हे घेऊ की ते घेऊ असं मला वाटतं की ते इथले बाटले स्वच्छ दिसत आहेत, आकारही सुबक आहे त्यांचं, आणि हे घेऊ की हे घेऊ असं मला आता वाटत राहील। म्हणजे स्वयंपाकासाठी लागणारे जवळपास सगळेच प्रोडक्ट या ठिकाणी अवेलेबल आहेत? हो, इथे सगळेच प्रोडक्ट उपलब्ध दिसत आहेत एकंदरीत। पीठ, तांदळाचं पीठ आहे, मसाले आहेत, सांडगी मिरची पण दिसते, बरंच दुसरं आयटम इथे तेल तर आहेतच। आणि कोकम पण दिसत आहे, कोकम सरबतही दिसत आहे, एक गुळ आहे, हा हे गुळ पावडर, हा ही गुळ पावडर, ही आम्हाला करायला चहासाठी उत्तम आहे, फोडून घालायला नको, पण हे एक चांगलं आहे। अधिक लाडूसाठी आम्ही वापरू शकतो, त्याचं हे बरं आहे आम्हाला। आज तुम्ही या तेल घाण्याला भेट दिली आहे, तेल घाण्याबद्दल काय प्रतिक्रिया द्या? हा तेल घाणा बघितला ना, ते आधी दिसायला स्वच्छ आहे आणि लाकडी घाणा आहे म्हणतात, आणि याच्यातून निघणारं तेल हे आरोग्याच्या दृष्टीने चांगलं आहे। पण हे मी असं म्हणेन की सुदृढ उत्पादन म्हणजे सुनंदाई गृह उद्योग। तर या ठिकाणी मॅडमनी सुनंदाई
सुदृढ उत्पादन म्हणजेच सुनंदाई कृषी उद्योग अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली आहे. इथे देखील वेगवेगळे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. गणेश चतुर्थीसाठी लागणारे जवळपास सगळेच आयटम्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही देखील सुनंदाई कृषी उद्योगला भेट द्या आणि आपल्या आवडीचे आपल्याला आवश्यक असलेले प्रोडक्ट्स इथूनच खरेदी करा. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश हेदरकर सह चिन्मय गोगले, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.